मानेच वाईन अँड डाईन एसी फॅमिली रेस्टॉरंट. पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ नवीन एसटी डेपोच्या समोर कुडाळ. प्रोप्रायटर राजेश माने. संपर्क 9665801212. राज्यात दडी मारलेला पाऊस पुन्हा सक्रिय होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून काही ठिकाणी तुरळक पाऊस पडतोय. 2 दिवसांपासून पुन्हा काही ठिकाणी सक्रिय पाऊस सुरू झालाय. आता हा पाऊस पुढील काही दिवसांपासून सक्रिय होईल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय. वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे पुढील 4 दिवस राज्यातील विविध भागात पाऊस बरसणार आहे. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांना शुक्रवारी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर शनिवारी सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला. यामुळे येत्या 6 आणि 7 ऑगस्टला कोकण, गोव्यासह काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी तुरळक आणि अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. 4 ऑगस्ट म्हणजेच आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, 5 ऑगस्ट रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर येथे चांगला पाऊस होण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. तर 6 ऑगस्टला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी, तर 7 ऑगस्ट रोजी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूर या भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.